चॅनल कोकणच्या समृद्धीचं मी लीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। कोकण रेल्वे मार्गे दररोज धावणारी दिवा सावंतवाडी एक्सप्रेस आजपासून डिझेल ऐवजी विद्युत इंजिनवर चालवली जाणार आहे। डिझेल इंजिन ऐवजी विद्युत इंजिनवर चालवली जाणार आहे। कोकण रेल्वेच्या संपूर्ण मार्गाचे विद्युतीकरण पूर्ण होऊन या मार्गाचे लोकार्पण देखील या अगोदरच करण्यात आले आहे। सावंतवाडी मोती तलावात वराडीतील तरुणाचा मृतदेह आढळलाय। अभिषेक अंकुश मेस्त्री वय 35 असं त्याचं नाव आहे। फिट आल्यामुळे तो तलावात कोसळला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय। ही घटना आज सकाळी उघडकीस आली आहे। कुडाळ शहरातील पान स्टॉल व दुकानांवर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकाने छापा टाकून 6,500चा गुटखा जप्त केलाय। त्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय। मालवण शहरात सध्या पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले। सुमारे 5 ते 6,000 पोलीस कर्मचारी मालवण शहराच्या बंदोबस्तासाठी तैनात आहेत। शहरातील प्रत्येक रस्त्यावर 50 मीटरवर 3 ते 4 पोलीस कर्मचारी तैनात आहेत। मालवण तालुक्यातील रेवतळे येथील लक्ष्मी नारायण शिरोडकर वय 60 या वृद्धेने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली। सदर महिलेजवळ पोलिसांना चिठ्ठी सापडली। या चिठ्ठीत आजाराला कंटाळून आत्महत्या करत असल्याचे त्यांनी म्हटले। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका।